कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. 25 मार्च पासून पडटी प्रीमियर लीग सीझन 3 क्रिकेट स्पर्धा 10 संघांचो सहभाग. कारवार शहरातल्या बाळाहिंगा चंद्रादेवी क्रिकेट मैदानात 25 ते 29 मार्च दरम्यान पडटी समाज प्रीमियर लीग PPL सीझन 3 क्रिकेट स्पर्धेचे भव्य आयोजन केले आसा. पडटी समाज प्रीमियर लीग समिती तसेच सह आयोजक चंद्रादेवी स्पोर्ट्स क्लब आणि NBC स्पोर्ट्स क्लब हिरेशिट्टा हेमगेल वतीन ही स्पर्धा जावची आसा. 25 मार्च सकाळी 9:15 वाजता भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमगेल हातीन या स्पर्धेचे उद्घाटन जातले अशी माहिती आयोजक समितीचे अध्यक्ष सतीश तळेकर हिंनी दिली. शहरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत उलयताना त्यांनी सांगले की गेल्या 2 वर्षांपासून 6 संघांबरोबर यशस्वीपणे पार पाडच्या या स्पर्धेत या वर्षाक एकूण 10 संघ सहभागी जातले. प्रत्येक संघान 2 आयकॉन खेळाडू बरोबर एकूण 15 खेळाडूंची निवड केला. अनिल गावकर, महेश गावकर, अमित तळेकर आणि संदीप कंत्रेकर हे खेळाडू प्रत्येकी 13,500 रुपयात सर्वाधिक बोलीत विकत घेतले. माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सीझन 1 पासून या स्पर्धेक सातत्याने पाठिंबा दिले असल्याचे सदस्य नरेंद्र तळेकर हेमी नमूद केले. या रोमांचक स्पर्धेचे थेट प्रक्षेपण उपलब्ध रावतले. एक मिनिट. कारवाराचे हृदय भागात AC हॉल जाय म्हण सोदते आशिल्ले एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर AC हॉल. लग्न, मूंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा. दैवज्ञ कल्याण मंडप AC हॉल. माये मोगाचे आपोवणे गोंय सरकार पुरस्कृत स्वरश्री प्रतिष्ठान गोंय निर्मीत दोतोर मनोहरराय सरदेसाय हांची वाल्मिकी रामायणाचेर केल्ली स्वतंत्र रचना कोंकणी रामगीता. सकाळचे 10:30 वरांचेर दैवज्ञ सेवा संघ कारवार आणि दैवज्ञ ब्राह्मण महिला संघ कारवार तसेच कोंकणी सांस्कृतिक मंडळ सदाशिवगड हांच्या संयोजनान दैवज्ञ भवनात कारवाराक ही कार्यावळ जातली. तसेच त्याच दिसा 5:30 वरांचेर कुमठा हांगा कोंकणी परिशद कुमठा हांच्या सहकार्यान नादश्री बिल्डिंग कुमठा हांगा ह्या कार्यावळीचो प्रयोग. नमस्कार. सगळ्यांक मायमोगाचें आपोवणे. रामनगर आदाळीत बेकायदेशीर फातरखाणीचेर शेतकऱ्याचो आवाज. प्रशासनाकडेन तक्रार. कारवार जोडा तालुक्यातल्या रामनगर ग्रामपंचायतीच्या हद्दीतल्या आदाळी गवळीवाडा वाठारात परत एक पटी बेकायदेशीर फातरखाणी सुरू जाल्ल्यान स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांमधी जोरदार संताप पसरलो. या खाणीमुळे या वाठारातली शेती, घरां, सार्वजनिक सुरक्षेचेर धोका तयार जाल्ले आशिल्ल्यान ग्रामस्थान कारवार जिल्हाधिकारी आणि हळयाळ जोडा मतदारसंघाचे आमदार आरवी देशपांडे हांचे तक्रार दाखल केली. ही जमीन पूर्णतः कृषी क्षेत्र आसा. या वाठारात कित्येक वर्षांपासून शेती करते आसात. खाण कामामुळे ब्लास्टिंग, क्रशरपासून उडची धूळ आणि फातर ह्या कारणान पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान जावची भय व्यक्त जाती आसा. तसेच घराक वंटीक शिरा पडची शक्यता असून या वाठारात शाळा आणि नागरिकांच्या सुरक्षेचेर परिणाम जावचो धोका आसा अशें ग्रामस्थांचे म्हणणे आसा.
ही बेकायदेशीर खाणी ताबडतोब बंद करणं, शेतकऱ्याचे रक्षण करचे, नातर मोठे नुकसान जाऊ शकता असो इशारो ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी दिलो. प्रशासनान या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन ताबडतोब कारवाई करची अशी मागणी ग्रामस्थांनी केली, नातर या विरुद्ध मोठे आंदोलन करचो इशारो दिलो. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. शिरसी तालुक्यात केरेबेटे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरो. कारवार. शिरसी तालुक्यातल्या बिळूर गावात दुर्मिळ आणि उत्साहपूर्ण तलाव शिकार म्हणल्यार केरेबेटे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलो. गावकऱ्यांसोबत वेगवेगळ्या गावातल्यान आयिल्ल्या लोकांच्या सहभागान या कार्यक्रमाक खास शोभा. गावातल्या श्री कल्लेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी केरेबेटे म्हणल्यार तलाव शिकार या कार्यक्रमाचे आयोजन केले. या अनोख्या कार्यक्रमात सुमार 800 पेक्षा जास्त लोकांनी सहभाग घेतलो. मंदिराच्या विकासासाठी निधी उभारच्या उद्देशान निस्त्याक धरू आयिल्ल्या प्रत्येक व्यक्ती खिंच्यान प्रत्येकी 800 रुपये शुल्क घेतले. तळ्यात जाळी घालच्याक मनाई आशिल्ली. फक्त बांबूची टोपली हातात धरून निस्ती धरच्याक परवानगी आशिल्ली. ह्यामुळे सगळ्याक समान रितीन सहभाग घेवची संधी मेळ्ळी. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.